प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेजच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये ग्रामीण संस्कृती परंपरेबद्दल जागृती व्हावी या उद्देशानं रानबाजी व आठवडा बाजार या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला विद्यार्थी वर्गातून उदंड प्रतिसाद मिळाला.